अध्याय 4. इंद्रादी देवता द्वारा दुर्गा चंडी महाबली. देवीचे मांडले स्तोत्र, ती देवता वरदान दे. ध्यान वृत्त स्त्रगधरा. ओम कालाभ्रा जी कटाक्षे. अरिकुल भयदा. चंद्रभाळी जी येशी. शंखा चक्रा कृपाणा. त्रिशूल करधरा. धारी नेत्र त्रयाशी. सिंहस्कंधाधी रूढा. त्रिभुवन अखिला. पूर्ण तेजे करीजे. घ्यावी दुर्गा जयाख्या. सूरमुनी भवती सेविती. सिद्धीशी जे. ओम ऋषी उवाच. वृत्त वसंत तिलका. दुर्गा महान महिषासूर दैत्यमारी. चक्रादी देव नमना लीन होती भारी. लावण्य अंग फुलती यश सौख्यदाने. देवीस स्तोत्र करती सूर नम्रतेने. जी विश्वव्यापक सदा जगदात्मशक्ती. ते देव स्वर्ग भुवनी. जी चिया विभूती. जी पूजनीय ऋषी देव जगज्जनाला. हो तियेस नमिता ही तदा आम्हाला. ठावा प्रभावन जीचा भगवान नंता. ब्रह्मा शिवान वदवे नीत स्तोत्र गाता. ती चंडिकाखिल जगत परिपालनाचा. वाहो विचार शुभ मंगल भावनांचा. जी पुण्यावंत सदनांतरी भाग्यलक्ष्मी. पाप्या अभाग्य सुरधा सतबुद्धी उर्मी. श्रद्धा महान कुलीनांतरी लाज येशी. पाळी जगास नमितो तिचिया पदाशी. नावर्णवे त्वदीय रूप अचिंत्य ऐसे. ते शौर्य जे असुरनाश कठोर जैसे. जी देव दैत्य समरी सकळात शूर. चारित्र्य अद्भुत कसे स्तऊ मी अपार. तू एक देवी त्रिगुणात्मक विश्वमूळ. नेणे हरिहर तुला नच दोष धूळ. आधार तूच सकल जगदंशभूता. अव्यक्त तूच परमा प्रकृती समस्ता. स्वाहा स्वरूप तुझिये तव नाम घोषे. यज्ञात होती सूर तृप्त त्वदीय श्वासे. श्राद्धात तृप्ती पितरा तव कारणाने. तेने स्वधा जन तुला म्हणतात माने. जो मोक्ष साधन अचिंत्य महाव्रताचे. तत्वज्ञ संयमी जना बहुमोल ज्याचे. अभ्यासती मुनी जया निगमा पथाला. विद्यापरा तूच न अन्य तुझ्या रूपाला. तू शुद्ध ऋग यजु आणि सुसाम छंदा. ऐश्वर्य षटत्रय श्रुती धनधान्य मुद्रा. तू भूमी आणि कृषी शास्त्र कृषी कयाती. पीडा निवारक अशी तूच भाग्यमूर्ती. शास्त्रज्ञ होती तूच ते दृढ शक्ती मेधा. नौका तुदीय बळ तारी प्रपंच बाधा. तू कैटभारी हृदयी तव वत्स चिन्ह. गौरी तुझा शिव तरी अति थोर मान. ईशत सुहास अमला शशी पूर्णबिंबा. लावण्य कांतिक नका सुकुमारी अंबा. पाहुनी क्रोध चढला महिषासुरासी. केला प्रहार नवला वह मातयेशी. चंद्रानने भ्रुकुटी क्रुद्ध तुझ्या भयान. ज्या पाहता महिष तो नच सोडी प्राण. भील काल ही जया बघता मुखाला. पाहोन ते नच विनाश तरी खळाला. संतुष्ट तू तर जगा हित लाभ होतो. क्रोधे तुझ्या अमित वंश विनाश होतो. प्रत्यक्ष प्रत्यय दिसे तव लोचनाशी. त्वा मारिले सह खळा महिषासुराशी. तू सुप्रसन्न तरी या जगी मान त्यांचा. लाभे यश श्रीवर उज्ज्वल धर्म त्यांचा. स्त्री पुत्र सेवकतया मिळतात योग्य. धन्यत्व पावती जगी मिळवोनी श्रेय.
धर्मानुसार सुकृती करती सुकर्म, ते भोगती तव कृपायुत स्वर्गधाम. तू एक निश्चित मनोरथ पूर्ण करती, त्रैलोक्यी कर्मफळ लाभ तुझे नी होती. नामे तुझ्या भय हरे भव पीडितांचे, तू बुद्धी तेज जगती हित इच्छुकांचे. दारिद्र्य दुःख भरहारिणी एक तुझी, सर्वोपकारिणी ब्रिदावली ते तुझीची. पावोत सौख्य जन या शुभ कामनेने, तू मारिशी खळजना रणी शूरतेने. ते नरकगामी भवसागरी मुक्त भाया, दैत्याजनावधसी तू सदये रणाया. त्वदृष्टिपात जरी जाळील विश्व सारे, संहारिशी असुर तू तरी शस्त्रभारे. स्पर्शे पवित्र रिपू होऊनी उद्धरावा, हा भाव तो तव मनात इथे असावा. पाहुनी खडगत्री शूलाची महान दीप्ती, अंधत्व येन असुरा बल कोण नेत्री. चंद्रानने तव सुदर्शन जास होते, अंधत्व येईल तयास कसे तरी ते. दुष्टा पराभूत करी तव देवी शील, लावण्य कांती तव चिद्रूप ते अतुल. निर्गर्व होती सूर स्वर्गी तुझ्या बलाने, तू जिंकशी रिपुदळा करुणार्द्र प्राणे. लावण्य सुंदरी जिला रिपू कापत आहे, गे थोर कोण तुझ हुनी जगात आहे. युद्धात निष्ठुर कृपा हृदयात भारी, ऐशी तू एक वरदायिनी दिव्य नारी. संहारली अरिदळे त्रयलोक शांते, दैत्यास स्वर्गपद देशी विचारवंते. आम्हा दिले अभयत्वा चिरंजीव केले, माते तुला नमन ठेवूनी पायी भाळे. छंद अनुष्टुप. शूलाने रक्ष हे देवी, खडगाने रक्ष अंबिके. रक्ष धनुष्य टंकारे घंटाध्वनी करोनिया. पश्चिम दक्षिण पूर्वे रक्षावे चंडिके आम्हा. त्रिशूल घेऊनी हाती रक्षी उत्तर ईश्वरी. भयकारी मनोहारी त्रिलोकी तुझी जी रूपे, आमचे सर्व लोकांचे हो रक्षण त्या गुणे. खडगशूल गदा हाती अंबिके शस्त्र जे तुझ्या, ते सर्व घेऊनी आम्हा संरक्षावे तुवा सदा. ऋषी उवाच. जगन्माता महादुर्गा स्तविली एशिया परी, दिव्य पुष्प गंधमाला देवी पूजती देवता. दिव्य धूप भक्तिभावे सुगंध अर्चिती तिला, प्रणाम करीतो देव प्रसन्न देवी बोलत. देवी उवाच. तुमचे मनी जे इच्छा मागावा वर तो मला. देव उवाच. भगवती पूर्ण केले नूरले काही मागणे, महिषासूर तो वैरी ठार केला तुवा रणी. तरी द्यावे आम्हा काही इच्छिशी तू महेश्वरी, आठविताच भेटावे सौख्य हो नामधारका. संकट निस्तरावे गे गाती जे स्तोत्र त्याचिये, वैभव वित्त समृद्धी संपत्ती स्त्री मिळोतया. अंबे त्वा प्रसन्न असणे सदा. ऋषीरुवाच. प्रसन्न केली देवांनी भद्रकाली जगद्हिता, तथास्तु वरदेवोनी झाली गुप्त तिथे नृपा. त्रिलोकहित करती जी देवांच्या देही जन्मली, तिच्या प्राचीन वृत्तांता बोलिलो मी सविस्तर. पुढे देवहितासाठी निशुंभ शुंभ नाशवी, गौरी पासुनी घे जन्म कथा सुंदर देवीची. यथावत सांगतो ऐका प्रसंग पूर्ण तो आता, सर्व हे लोका रक्षया प्रकटे ती पुन्हा पुन्हा. श्री अच्युत विरचिताया प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे चतुर्थोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. उवाच 5. अर्धश्लोक 2. श्लोक 35 एकूण 42 संपूर्ण 259.